झी मराठी, चर्चाही होणारच. बाहुबली तालुका हातकणंगले इथं परमपूज्य आचार्य समयुग प्रधान चंद्रशेखर विजयजी यांच्या 15व्या स्वर्गारोहण दिनानिमित्त कुंभोजगिरी जगवल्लभ पार्श्वनाथ ट्रस्ट संचलित जगवल्लभ पार्श्वनाथ सेवा संघ बाहुबली जहाज मंदिर इथं कर्णबधिर रुग्णांना कर्णमशीनचं वाटप करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिता शहा, युवा नेते आदित्य पाटील व प्रदीप पाटील यांच्या शुभ हस्ते कुंभोजगिरी तीर्थक्षेत्र इथं झालं. सदर आरोग्य सेवेचा लाभ आवश्यक असणाऱ्या 200 पेक्षा जास्त कर्णबधिर रुग्णांनी घेतला. यावेळी डॉक्टर संतोष राठोड, वनिता राठोड, जयसिंगपूर, अभय गांधी, नंदकुमार शाह, धीरज शाह, धनंजय शाह, बाळासाहेब कांबळे, अमोल भोसले, गोपाळ भोसले, अमोल जाधव, शशिकांत गवंडी, कृष्णा स्पीच शेअरिंग क्लिनिक जयसिंगपूरचे आरोग्य अधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.